चॅलेंजिंग आहे. चल वाटलं नाही रे एवढं खाली आलो आपण. काय बोलतो? ट्रेक झाला. जवळ आहे, 5 मिनिटं लागते. हे हायकिंग झाली रे. हो
चप्पल चप्पल घे माझी. जमला काय जमला. नाही तिकडे पण जायची इच्छा आहे पण चालायला लागणार आहे. ऑलरेडी 5 वाजले रे. निघायला पाहिजे आपल्याला आता. कारण कमीत कमी परत 1.5 तासाचा ड्राईव्ह आहे. जास्त जाताना तर जरा अवघडच होणार आहे. इथून घेशील ना चिखलातनं बरोबर. तिथून घेतो मी पुढे खाली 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 हा खाली उतरल्यावर घे. कुठे नको जाऊ दे आता. जायचं इच्छा आहे का तुला. चक्कर मारायची का बघत जाऊन यायचं. चल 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 चल. राहिले म्हणत नाही वाटायला. अरे उलट राहिलं म्हणलं ना तर नेक्स्ट टाइम यायची एक काहीतरी रिझन असतं. त्या पॉइंटवर जायचं आपल्याला. अजून फिरायचं भरपूर आहे रे. हो रे आपण उशिरा आलो रे जरा. ऍक्च्युली इकडेच आहे का माहित नाही. इकडेच आहे आता गेट वगैरे तर आहे इथे. अभी समझ में आ रहा है कितनी मेहनत करनी पड़ती है यूट्यूबर लोगों को ये सब चीज़ों कलेक्ट करने के लिए. जब वो बोलते हैं जब तक खुद नहीं मरो तब तक स्वर्ग नहीं दिखता. वैसा है ये. दूर है भाई लेकिन बहुत. हाँ दूर तो होगा. बहुत दूर है. दूर होगा पर कितना दूर है वो तो नहीं पता लेकिन दूर तो है. अभी आएंगे तो अभी आ गए तो जाके देखना पड़ेगा. रुक भाई गाड़ी की चाबी है देखने दे. है ये सब चक्कर में वो गिर गई ना. इधर ही रहना पड़ेगा. रात भर शूटिंग करते बैठना पड़ेगा. डायरेक्ट हैंडल लॉक है रे तोड़ना पड़ेगा. वहाँ कसं बघ काय रे काय माहिती काय आलं. पता नहीं क्या हुआ. स्लिपरी आहे रे. फुल स्लिपरी आहे. तुला माहिती आहे का लिटरली भिजलोय मी आतमध्ये. घामाने भिजलोय मी आतमध्ये भर पावसात. हा यार I too want to open my rain suit. चप्पल लय स्लिपली झाली आता माझी. रस्ता नाही. त्यांना इकडून नाही रस्ता समोरूनच जा. तुम्ही तिकडे जाणार आहे.